नमस्कार, 8:30 बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. भारत आणि मंगोलियात विविध क्षेत्रात 14 महत्वपूर्ण सहकार्य करार. पायाभूत विकासासाठी भारत मंगोलियाला 1 अब्ज डॉलरचं कर्ज देणार. कंपनी अधिनियमात सुधारणा करण्यासाठी सरकार विशेष समिती स्थापन करणार, अरुण जेटली. देशाच्या निर्यातीत सलग 5व्या महिन्यात घट. व्यापारी तूट 10 अब्ज डॉलरवर पोहोचली. वसई विरार महापालिका निवडणूक 14 जूनला, आचारसंहिता लागू. आणि नैऋत्य मोसमी पाऊस लवकरच अंदमानात, 30 मे रोजी केरळमध्ये दाखल होण्याचा अंदाज. नमस्कार, बातम्या विस्ताराने. मंगोलियाला पायाभूत सुविधांसाठी 1 अब्ज डॉलर्सचं कर्ज देण्याची घोषणा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी यावेळी केली. ते मंगोलियाची राजधानी उलान बटोर इथे मंगोलियाचे पंतप्रधान चिमेद सैखान बिलेग यांच्यासह एका संयुक्त पत्रकार परिषदेत बोलत होते. भारत आणि मंगोलियात आज 14 विविध क्षेत्रातील महत्वपूर्ण सहकार्य करारांवर स्वाक्षऱ्या झाल्या. उभय राष्ट्रातील मैत्रीपूर्ण संबंध, आध्यात्मिक सहभाग आणि लोकशाही सबलीकरण यांना भारत अधिक प्राधान्य देईल, असं आश्वासन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी यावेळी दिलं. भारताच्या ऍक्ट ईस्ट धोरणातील मंगोलिया हा महत्वाचा भागीदार आहे, असंही ते यावेळी म्हणाले. आशिया खंडात शांतता, स्थैर्य आणि समृद्धी आणण्यासाठी भारत आणि मंगोलियातील सहकार्य महत्वपूर्ण आहे, असं मत त्यांनी यावेळी व्यक्त केलं. आपला 3 दिवसांचा चीन दौरा आटपून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज मंगोलिया दौऱ्याला प्रारंभ केला. राजधानी उलान बटोरमध्ये मंगोलियाचे पंतप्रधान चिमेद सैखान बिलेग यांनी मोदी यांचं स्वागत केलं. मंगोलियात लोकशाही राजव्यवस्था प्रस्थापित झाली, त्याला यंदा 25 वर्ष पूर्ण होत आहेत. तर भारत मंगोलिया परराष्ट्र संबंधांचं हे 60वं वर्ष आहे. या दोन घटनांच्या पार्श्वभूमीवर मोदींचा मंगोलिया दौरा महत्वपूर्ण मानला जात आहे. मंगोलियाच्या दौऱ्यावर जाणारे नरेंद्र मोदी हे भारताचे पहिलेच पंतप्रधान आहेत. मंगोलियातील 200 वर्षांहून प्राचीन असलेल्या गंदन मठालाही त्यांनी भेट दिली. मठाच्या मुख्य लामाने मोदींना बोधिवृक्षाचं एक रोपटं भेट दिलं. दरम्यान काल शांघाय इथं उद्योजकांच्या मेळाव्यातील भाषणाने मोदी यांनी आपल्या चीन दौऱ्याचा समारोप केला. भारत आणि चीन यांच्यात विविध क्षेत्रातील गुंतवणुकी संबंधात 26 करार झाले. या करारांमुळे भारतात सुमारे 22 दशलक्ष डॉलर्सची गुंतवणूक अपेक्षित आहे. देशातील उद्योग आणि व्यवसायांचे व्यवहार अधिक सुलभतेने आणि सहजतेने व्हावेत यासाठी सरकार कंपनी अधिनियमात आणखी सुधारणा करणार आहे. याबाबत सूचना करण्यासाठी सरकार एक विशेष समितीची स्थापना करणार आहे. ही समिती पुढील आठवड्यापर्यंत स्थापन करण्यात येईल, असं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी सांगितलं. याआधी सरकारने या विधेयकात सुधारणा केल्या आहेत. व्यवहार अधिक सुलभ होण्यासाठी समिती सर्व संबंधित घटकांशी चर्चा करून सरकारला सूचना करणार आहे. या आधारावर सरकारकडून विधेयकात सुधारणा करण्यात येणार आहे. नवीन आयकर फॉर्म अधिक सोपा आणि सरळ असेल, असं जेटली यांनी सांगितलं. देशाच्या निर्यातीत सलग 5व्या महिन्यात घट नोंदवण्यात आली. एप्रिल महिन्यात निर्यातीत 13.96% घसरण झाली, त्यामुळे एप्रिल महिन्यात 22 अब्ज डॉलर्स इतकी निर्यात झाली. वाणिज्य मंत्रालयाने काल जारी केलेल्या आकडेवारीत ही माहिती दिली आहे. आयातीतही एप्रिल महिन्यात 7.48% घट होऊन ती 33 अब्ज डॉलर्स इतकी नोंदवण्यात आली. निर्यात आणि आयात दर घटल्यामुळे व्यापारी तूट वाढली असून ती 10 अब्ज डॉलर्सपर्यंत पोहोचली आहे. अनेक महत्वाचे खटले पुण्याच्या न्यायालयात चालत असल्यामुळे तिथे मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ व्हावं यासाठी आपण मुख्यमंत्र्यांशी चर्चा करू, असं आश्वासन पुण्याचे पालकमंत्री गिरीश बापट यांनी काल दिलं. पुणे बार असोसिएशनतर्फे पुणे न्यायालयात काल बापट यांचा सत्कार करण्यात आला, त्यावेळी असोसिएशनने खंडपीठाची मागणी केली. या मागणीसंदर्भात बापट यांनी हे आश्वासन दिलं. असोसिएशनचे अध्यक्ष गिरीश शेडगे यांच्यासह अनेक ज्येष्ठ वकील यावेळी उपस्थित होते. सत्तेत आल्यामुळे खंडपीठासंदर्भात आपली जबाबदारी वाढल्याचं बापट यांनी स्पष्ट केलं.
यवतमाळ जिल्हा परिषदेने स्वच्छ भारत अभियान यशस्वी करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले त्याबाबतचा हा वृत्तांत. यवतमाळ जिल्हा परिषदेतर्फे राबवण्यात येत असलेल्या स्वच्छ भारत अभियानाचं मुख्य उद्दिष्ट आहे ते गावं हागणदारी मुक्त करणं. प्रत्येक घरात शौचालय बांधलं जावं यासाठी जिल्हा परिषद प्रयत्नशील आहे. यासाठी खास नेमलेले स्वच्छता दूत गावागावात जाऊन ग्रामस्थांबरोबर संवाद साधून त्यांना शौचालयाचं महत्व पटवून देत आहेत. उघड्यावर बसण्याचे दुष्परिणाम समजावून सांगत आहेत. मागच्या वर्षी 121 ग्रामपंचायतींमध्ये शौचालयांची 100% निर्मिती करण्यात आली. यावर्षी 200 ग्रामपंचायतींमध्ये 100% शौचालय निर्मितीचं उद्दिष्ट ठेवून हे काम प्रगतीपथावर आहे. प्रत्येक जिल्हा परिषद सदस्यांनी एक गाव दत्तक ग्राम म्हणून हाती घेतलेले आहे. जवळपास 450 गावांमध्ये आम्ही आज स्वच्छ भारत अभियानाचं काम सुरू केलेलं आहे. हा कार्यक्रम बांधकामाचा नसून मानसिकता बदलाचा कार्यक्रम आहे. बिहेवियरल चेंज हे महत्त्वाचं आहे, कारण स्वच्छता आणि आरोग्य याचा घनिष्ठ संबंध आहे. मागच्या वर्षी आम्ही जवळपास 23,000 शौचालय बांधली गेली. यावर्षी आम्ही 50,000 वर शौचालय आम्ही बांधू. 2 ऑक्टोबर 2019 संपूर्ण हा देश निर्मल झाला पाहिजे, हगणदारी मुक्त झाला पाहिजे, त्या दृष्टिकोनातून आम्ही नियोजन केलेलं आहे. महिला बचत गटातील महिला याबाबत अत्यंत तळमळीनं प्रयत्न करत आहेत. आमच्या गावामध्ये ज्यावेळेस संडास नव्हते त्यावेळेस खूप गावामध्ये बिमाऱ्या व्हायच्या. आता संडास झाल्यामुळे आमच्या गावामध्ये बिमाऱ्या सुद्धा कमी झाल्या, मच्छर सुद्धा कमी झाले. रात्री बाया उघड्यावर जायच्या, इकडून तिकडून आले तर आम्हाला उभं राहायचं त्रास व्हायचं. आपली तर मच्छराचा त्रास जवळपास कमीच आहे, काहीच नाही म्हटलं तरी चालते. आणि सगळेजण घरीच जाते. बाहेर जी घाण आपण टाकली असती ते घाण जर आपल्या याच्यात संडासमध्ये गेली तर त्याच्यापासून होणारा जो प्रादुर्भाव आहे किंवा रोग आहे किंवा काही आहे याच्यापासून सगळ्याचा बचाव होऊ शकते. विद्यार्थीही पुढाकार घेऊन गावागावात जाऊन जनजागृती करत आहेत. प्रत्येक नागरिक आपली जबाबदारी ओळखून या अभियानात सामील झाला तर खरोखरच भारत स्वच्छ होईल हे नक्की. नागपूर मेट्रोसाठी संपादित करावयाच्या जमिनीचा प्रस्ताव एकत्रितरित्या पाठवावा म्हणजे शासन स्तरावरून तातडीने मंजुरी देण्यात येईल असं मुख्य सचिव स्वाधीन क्षत्रिय यांनी सांगितलं. मुख्य सचिवांनी काल नागपूर इथं विविध विकास कामांचा आढावा घेतला त्यावेळी ते बोलत होते. शासनाच्या जागेचे हस्तांतरण करायला कोणतीही अडचण येणार नाही, मात्र तोपर्यंत काम थांबवू नये असे निर्देशही क्षत्रिय यांनी दिले. मेट्रो रेल्वेसाठी ज्या भागात खोदकाम होणार आहे त्या भागातल्या जमीन माती आणि खडकांची तपासणी यंत्राद्वारे करण्याच्या कामाचा शुभारंभही क्षत्रिय यांच्या हस्ते झाला. नागपूर मेट्रो रेल्वे पूर्णत्वाला नेण्याच्या दृष्टीने कालबद्ध कार्यक्रम आखावा, त्यासाठी लागणारी मदत राज्य सरकार देईल असं आश्वासनही स्वाधीन क्षत्रिय यांनी दिलं. स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत जालना जिल्ह्यातल्या खासगाव आणि लोणी या दोन गावांनी पूर्णपणे स्वच्छता राखून एक आदर्श निर्माण केला आहे. याचा वसा प्रत्येक गावाने पुढे चालवायला हवा. जालना जिल्ह्यातली जाफराबाद तालुक्यातलं खासगाव आणि परतूर तालुक्यातलं लोणी ही गावं राज्यातल्या इतर गावांप्रमाणेच होती. बहुतांश ठिकाणासारखीच इथंही अस्वच्छता अस्वस्थ करायची. गावातले बरेचसे उघड्यावर शौचाला जायचे, महिलांची कुचंबना व्हायची. आमच्या गावाला पहिले संडास नव्हती. आमच्या मुली बाई पाहुणे रावणे यायचे, बाजूला जायचे, कुठं जायचे, पडून पडायचेत. पाऊस आला तर घसरून पडायचेत, त्यांना लागायचं. पण आता चांगलं झालेलं आहे. रस्त्यावर कडेला घाणीचं साम्राज्य, नाक मुठीत धरून जाण्याशिवाय पर्याय नसायचा. याच काळात देशात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वच्छ भारत अभियानाचा नारा दिला. जालन्यातल्या या दोन गावांनीही स्वच्छतेचा ध्यासच घेतला. या जिल्ह्यामध्ये स्वच्छालय बांधकामासाठी यावर्षी 110 कोटी रुपये आहेत. मागच्या वर्षी राज्याचं बजेट 108 कोटी रुपये होतं महाराष्ट्राचं. यावर्षी राज्य सरकारचे 755 कोटी रुपये आहेत. केंद्र आणि राज्य मिळून आमच्याकडे 1800 कोटी रुपये यावर्षी आहेत. गावातले रस्ते सिमेंटचे झाले आहेत. प्रत्येक गावकरी स्वच्छता अभियानात सहभागी झाला. रस्ते परिसर चकाचक झाला. उघड्यावर शौचाला जाण्याचे दुष्परिणाम लोकांना पटले. घरातच शौचालय बांधण्याचं लोकांनी मनावर घेतलं. दुर्गंधी नाहीशी झाली आणि आरोग्याला निर्माण झालेला धोकाही.
अडीअडचणीतून हळूहळू मात करत 100% गाव येत्या महिन्यात 2 महिन्यामध्ये 100% आणि 100% गाव हागणदारी मुक्त होईल आणि 100% लोक शौचालयाचा वापर करतील अशी मी 100% म्हणजे मला गॅरंटी आहे शाश्वती। गावात प्रत्येक स्वच्छता गृहात दिव्यांची व्यवस्था, पाण्याची मोठी टाकी बसून पाण्याची सोय ग्रामपंचायतीने केली आहे। आता ही स्वच्छ सुंदर गावं इतर सगळ्या गावांसाठी मार्गदर्शक ठरत आहेत। प्रत्येक व्यक्तीला कुठल्या ना कुठल्या वस्तू जमा करण्याचा छंद असतो। प्रत्येकाचे छंद वेगवेगळे असतात, पण ते जपणं आणि टिकवून ठेवणं तितकंच महत्वाचं असतं। गोळा केलेल्या वस्तूंना व्यासपीठ मिळावं या हेतूने 18 मे हा जागतिक संग्रहालय दिन म्हणून पाळला जातो। या दिनाचं औचित्य साधत नागपूरच्या रमण विज्ञान केंद्र इथे कालपासून माझं संग्रहालय हे प्रदर्शन सुरू झालं आहे। या प्रदर्शनात अनेक वैविध्यपूर्ण वस्तू प्रदर्शित करण्यात आल्या आहेत। यामध्ये काचेच्या बाटलीत तयार करण्यात आलेली खाट आणि आगपेटी, जुन्या काळातील भारतीय आणि परदेशी नाणी, अडकित्याचे विविध प्रकार, पोस्टकार्ड तसंच टपाल तिकीटं आणि कागदापासून तयार करण्यात आलेल्या विविध वस्तू या प्रदर्शनात मांडण्यात आल्या आहेत। हे प्रदर्शन येत्या 18 तारखेपर्यंत सुरू राहणार आहे। विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या उद्योजकांना महाराष्ट्र कॉर्पोरेशन एक्सलन्स हा पुरस्कार उद्योगमंत्री सुभाष देसाई आणि शिक्षणमंत्री विनोद तावडे यांच्या हस्ते काल मुंबईत प्रदान करण्यात आला। मॅक्सेल संस्थेतर्फे आयोजित पुरस्कार सोहळ्याला डॉ रघुनाथ माशेलकर, कुमार केतकर, माजी न्यायाधीश अरविंद सावंत आदी मान्यवर उपस्थित होते। अशोक खाडे, मिलिंद बर्वे, मंगेश काळे, मेधा सावंत, शिबानी दाणी, अशोक कोरगावकर या व्यक्तींना पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं। उद्योगमंत्री सुभाष देसाई यांनी तरुण पिढीला उद्योग क्षेत्रात संधी देण्याकरता सरकार प्रयत्नशील असल्याचं सांगितलं, तर शिक्षणमंत्री विनोद तावडे यांनी काळानुरूप शिक्षण पद्धतीत बदल करण्याच्या गरजेवर भर देताना सर्वसमावेशक अशा ई लर्निंगवर भर दिला। यावेळी माशेलकर यांनी संशोधन या विषयावर उद्योजकांना मार्गदर्शन केलं। मॅक्सेलचे संस्थापक नितीन पोद्दार हेही यावेळी उपस्थित होते। प्रियदर्शनी अकादमी आणि मणिपाल विद्यापीठ यांच्या संयुक्त विद्यमानं प्रेमचंद लिखित तलत महमूद द वेल्वेट व्हॉइस या पुस्तकाचं प्रकाशन माजी उपपंतप्रधान लालकृष्ण अडवाणी यांच्या हस्ते काल मुंबईत झालं। यावेळी राज्यपाल चे विद्यासागर राव यांची विशेष उपस्थिती होती। अडवाणी आणि तलत महमूद यांच्यासोबतच्या आपल्या आठवणींना उजाळा दिला, तर राज्यपालांनीही आपलं मनोगत व्यक्त केलं। यावेळी राजकारणातील अतुलनीय योगदानाबद्दल अडवाणी यांचा राज्यपालांच्या हस्ते सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला। निवेदिका प्रतिभा अडवाणी, प्रल्हाद छाबरिया, नेहचल इरफानी आणि सुमन तुलसियाने या व्यक्तींचाही राज्यपालांच्या हस्ते मानपत्र देऊन सन्मान करण्यात आला। तलत महमूद यांच्या जीवनपटाची ध्वनीचित्रफीत यावेळी दाखवण्यात आली। तुमसे बुलाया न गया फासला प्यार में तुमसे मिटाया न गया तुमसे वसई विरार महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी 14 जून रोजी मतदान होणार असून त्यासाठी आचारसंहिता लागू झाली आहे। 22 ते 29 मे या दरम्यान उमेदवारांना नामनिर्देशनपत्र देण्यात आणि स्वीकारण्यात येतील, तर 2 जूनला निवडणूक चिन्हांचं वाटप होईल। वसई विरार महानगरपालिकेच्या 115 जागांसाठी होणाऱ्या निवडणुकांची मतमोजणी 16 जूनला होणार आहे। या निवडणुकीसोबतच अहमदनगर, उल्हासनगर, मीरा भाईंदर, मालेगाव, सोलापूर आणि परभणी महानगरपालिकातल्या रिक्त पदांच्या पोटनिवडणुकांचाही 14 जूनलाच होतील। लष्करातल्या हेलिकॉप्टर वैमानिकांना युद्धातल्या उड्डाणांसाठी प्रशिक्षण देणाऱ्या कॉम्बॅट आर्मी एव्हिएशन ट्रेनिंग स्कूलच्या 23व्या प्रशिक्षण वर्गाचा समारोप काल नाशिक इथं झाला। या सत्रात प्रशिक्षित झालेल्या जवान आणि अधिकाऱ्यांनी नव्या आव्हानांना सामोरं जाण्यासाठी सज्ज व्हावं असं आवाहन मिलिटरी ऑपरेशनचे महासंचालक लेफ्टनंट जनरल पी आर कुमार यांनी यावेळी केलं। यावेळी यशस्वी प्रशिक्षणार्थींना एव्हिएशन विंग्स देण्यात आली, तर उत्तम कामगिरी करणाऱ्या प्रशिक्षणार्थींना विविध चषकांनी सन्मानित करण्यात आलं।
सर्वोत्कृष्ट प्रशिक्षणार्थीसाठी असलेला रजत चित्ता चषक कॅप्टन निखिलेश साहू यांनी पटकावला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला चित्ता आणि चेतक हेलिकॉप्टर्सच्या प्रात्यक्षिकाने पाहुण्यांना मानवंदना देण्यात आली. ऑपरेशन गरुड प्रात्यक्षिकाद्वारे युद्ध कौशल्याचं सुंदर सादरीकरणही यावेळी झालं. वैमानिकांना युद्ध कौशल्य शिकवणारी देशातली ही एकमेव संस्था असून एकंदरीत 17 आठवड्यांचा हा अवघड अभ्यासक्रम आहे. 23व्या सत्रात अभ्यासक्रम पूर्ण केलेल्या एकंदरीत 43 जणांना यावेळी सन्मानित करण्यात आलं. हवामान. नैऋत्य मोसमी वाऱ्यांची गती वाढली असून अपेक्षित वेळेआधी 2 दिवस ते केरळात दाखल होण्याची शक्यता आहे. त्यांची वेगाने आगेकूट सुरू असून अंदमानचा समुद्र आणि बंगालच्या उपसागरातील वातावरण मोसमी वाऱ्यांच्या पुढील वाटचालीसाठी अनुकूल आहे. येत्या 2 ते 3 दिवसात नैऋत्य मोसमी पावसाचं आगमन होण्यासाठी अंदमान निकोबार द्वीप समूह आणि लगतच्या समुद्रावरील परिस्थिती अनुकूल आहे. येत्या 24 तासात कोकण मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. याच काळात उर्वरित राज्यातलं हवामान प्रामुख्याने कोरडं राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारत आणि मंगोलियात विविध क्षेत्रात 14 महत्वपूर्ण सहकार्य करार. पायाभूत विकासासाठी भारत मंगोलियाला 1 अब्ज डॉलरचं कर्ज देणार. कंपनी अधिनियमात सुधारणा करण्यासाठी सरकार विशेष समिती स्थापन करणार, अरुण जेटली. देशाच्या निर्यातीत सलग 5व्या महिन्यात घट. व्यापारी तूट 10 अब्ज डॉलर्सवर पोहोचली. वसई विरार महापालिका निवडणूक 14 जूनला, आचारसंहिता लागू. आणि नैऋत्य मोसमी पाऊस लवकरच अंदमानात, 30 मे रोजी केरळमध्ये दाखल होण्याचा अंदाज. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर.